हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती आणि अनंतवार आपल्या या चॅनलमध्ये स्वागत करते। आज आपण थंडीची स्पेशल डिश पाहणार आहोत, ती म्हणजे आळीवची खीर। ही खीर आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक असते, यामुळे कंबरदुखी, गुडघेदुखी हा त्रास होत नाही। ही खीर पाहण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल। यामध्ये काही टिप्स पण सांगितलेले आहेत। मोठ्या वाटीने इथे आळीव घेतलेले आहेत, 1 वाटी आळीव आहे। हे बाजारामध्ये किंवा किराणा दुकानामध्ये हे आळीव सहजपणे मिळतील, अगदी बारीक असतात हे। आता याला आपण कढईमध्ये भाजून घेणार आहोत। भाजल्यानंतर याची पूड 1-2 महिने सहज राहते, खराब होत नाही। ही खीर थंडीच्या दिवसामध्ये सकाळी अंशापोटी म्हणजे काहीही न खाता ही खीर सुरुवातीला खायची असते, अगदी पौष्टिक असते। कमरेसाठी तर ही खूपच चांगली असते। चला तर पाहू त्याची कृती। यासाठी मीडियम साईजच्या वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, 1 छोटी वाटी साखर आणि 3 वाटी दूध घेतलेलं आहे। दूध मीडियम साईजच्या वाटीनेच घ्यायचं। गॅसवर कढई ठेवलेली आहे, 1 मोठी वाटी आळीव टाकून भाजून घ्यायचं आहे। 1-2 मिनिटं भाजून घ्यायचे आहे, खूप वेळ भाजायचं नाही आहे। कंटिन्यू चमच्याने हलवून 1-2 मिनिटं हे आळीव भाजून घ्यायचे आहे। खूप वेळ भाजले तर हे आळीव करपू पण शकते। 1-2 मिनिटं झाली, आता गॅस बंद करून घेऊया आणि याला थंड होऊ देऊ। थंड झाल्यानंतर याला मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता मी इथे आळीवची पूड करून घेतलेली आहे। आता मोठ्या चमच्याने, तुम्हाला हा जो चमचा दिसतो, 1 चमचा 2 व्यक्तीला खीर पुरते या चमच्याने। आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, यामध्ये मीडियम साईजच्या वाटीने 1 वाटी पाणी टाकलेलं आहे। पाण्याला चांगली उकळी येऊ देऊया। पाणी चांगलं उकळलेलं आहे। यामध्ये थोड्याशा मोठ्या चमच्याने 1 चमचा आळीवची पूड टाकलेली आहे, भाजून घेतलेली। आता याला चांगलं मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये आणि 1-2 मिनिटं शिजून घेऊया। हे शिजलं की नाही कसं समजायचं, हे थोडंसं घट्ट येत असलं की याला एकसारखं हलवून घ्यायचं, चांगली उकळी येऊ द्यायची आणि याला थोडंसं घट्टपणा आला की मग यामध्ये आपण जे 3 वाटी दूध घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे। सुरुवातीला याला पाण्यामध्ये शिजवायचं। 1 वाटी पाण्यामध्ये आपण हे शिजवून घेतलेलं आहे आणि याला 3 वाटी दूध टाकून चमच्याने हलवून घ्यायची ही खीर आणि चांगली उकळी येऊ द्यायची। हे 1 चमचा पूड आळीवची 2 व्यक्तींना ही खीर पुरू शकते, आपल्या खाण्यावर आहे। साधारण 2 व्यक्तीला एवढी खीर पुरेल। या खिरीला चांगली उकळी येऊ देऊया आणि उकळी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान उकळी आली। आता मीडियम गॅसवर याला साधारण 5 मिनिटं उकळू देऊ। ही खीर साधारण थंडीच्या दिवसातच बनवली जाते आणि डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा ही खीर बाळंतीण बाईला खाण्यासाठी दिली जाते। तसेही धावपळीच्या या जीवनामध्ये अशा पौष्टिक गोष्टी खाणं आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं असते, त्यामुळे ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे। यामध्ये काही महत्त्वाच्या टिप्स म्हणजे सर्वात शेवटी गॅस बंद केल्यानंतरच साखर टाकायची आहे। जर सुरुवातीला आपण साखर टाकली खीर बनवताना तर दूध फुटू शकते, त्यामुळे शेवटी साखर टाकायची आहे। ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे। 5 मिनिटं झालेली आहे आणि खीर चांगली उकळलेली आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया। गॅस बंद केल्यानंतर छोट्या वाटीने 1 वाटी साखर टाकायची आहे आणि ही साखर चांगली चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आहे। खीर गरम असल्यामुळे साखर लवकर विरघळते, एकसारखं याला हलवून घ्यायचं आहे। यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता। मी इथे छोट्या वाटीने 1 वाटी साखर टाकलेली आहे आणि एकसारखं चमच्याने हलवत आहे। खीर गरम असल्यामुळे आणि चमच्याने एकसारखं हलवत असल्यामुळे साखर लवकर विरघळल्या जाईल। सर्वात महत्त्वाची टिप्स ही आपण साखर गॅस बंद केल्यानंतर शेवटी टाकलेली आहे। ही महत्त्वाची टिप्स नक्की लक्षात ठेवायची आहे। तुम्ही पाहू शकता यामधली साखर चांगली विरघळली। आता आपण सर्विंग बाउलमध्ये खीर काढून घेऊया। सर्विंग बाउलमध्ये मी इथे गरमागरम आळीवची खीर काढून घेतलेली आहे, सर्व करून घेतलेली आहे आणि सकाळी सकाळी अंशापोटी ही खीर 7 दिवस, 15 दिवस, महिनाभर सुद्धा खाऊ शकता। अगदी पौष्टिक अशी आळीवची खीर खाण्यासाठी तयार आहे। सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळंतीण बाईला सुद्धा ही खीर खाण्यासाठी दिली जाते, यामुळे कंबरदुखी आणि गुडघेदुखी हा त्रास होत नाही। सध्या थंडीचे दिवस आहेत, या धावपळीच्या जीवनात आपली काळजी घेणं सुद्धा खूप आवश्यक आहे। त्यामुळे तुम्ही जर ही खीर कधी ट्राय केली नसेल तर नक्कीच ट्राय करा। आपल्या शरीरासाठी ही खूप पौष्टिक असते आणि यामध्ये सांगितलेल्या टिप्ससुद्धा नक्की फॉलो करा। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा। अशाच नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा
आणि माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमची कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. थँक्यू.